काय सुदामा? काय झालं तरी? काय म्हणजे काय? काय? अरे मी चढून टाकला तुला इकडे. अरे माझा स्वतःच तसा आहे. पण मला तर इकडे टाकला तिकडे. इकडं म्हणजे बॉलर किती पण असू दे चापतं. बॉलर किती पण असू दे चापतं. मी मारतो अरे बोल मोहन मुरली वाला मी भुलवी जगाला मोहन मुरली वाला मी भुलवी जगाला या गोकुळाला नंद घरी नांद तुम्ही नंद घरी नांद तुम्ही श्री नंदलाला मोहन मुरलीवाला मी भुलवी जगाला मोहन मुरलीवाला मी भुलवी जगाला या गोकुळाला नंद घरी नांद तुम्ही श्री नंदलाला नंद घरी नांद तुम्ही श्री नंदलाला बोलवाला मी बोलावे जगा बोलवाला मी बोलावे जगा या गोकुळाला नांद तुम्ही श्री नंदलाला देवकीच्या पोटी 8वा श्री कृष्ण जन्माला येईल तोच तुझे रक्षण करेल बोला कुंडली कवरते 16 सहस्र 360 गोपिका थाटमाट करून मोठ्या प्रेमाने मथुरेच्या बाजारी निघाल्या आहेत गोकुळातील दही दूध लोणी मथुरेला न जाता ते गोकुळात राहिले पाहिजे त्यासाठी सर्वप्रथम गवळणींना अडवले पाहिजे ही कामगिरी मी न करता मी माझ्या सवंगडी पेंड्या व सुदामाला सांगितली पाहिजे अरे पेंड्या ए सुदामा आशीर्वाद असो हे पेंड्या हे सुदामा गवळणी थाटमाट करून मोठ्या प्रेमाने मथुरेच्या बाजारी निघाले आहेत गोकुळातील दही दूध लोणी मथुरेला न जाता ते गोकुळात राहिले पाहिजे त्यासाठी गवळणींना अडवले पाहिजे ही कामगिरी मी न करता मी तुमच्यावर सोपीच आहे ठीक आहे देवा आपण काय रे काय अरे काय काय म्हणतात तरी काय अरे तो आपण आपल्याला कामगिरी सांगितली आता म्हणतो म्हणून तू फसतो आता म्हणतो म्हणून तू फसतो मग बोलायचं तरी कसं बोलायचं तरी कसं कोणाला बोलतो कोणाला बोलतो कशाने बोलतो कशाला बोलतो माहिती त्यालाच माहिती कोणाला बोलतो अरे काय तर बोल आपण आपल्याला कामगिरी सांगितली कोणती 16,760 गोपिका थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय तुझ्या बाबतीत काय जातं त्याला कशा सांगितलं रे त्या दही दूध घेऊन तुझ्या बाबतीला काय जातं पण आपल्या देवबापाने कामगिरी सांगितली ना ते आपल्याला करायलाच लागणार माझ्या जमणार नाही
पुष्पा तुला जमलं का? हा? मला हे जमाना ते का जमाना? पायाला जमलं एका पायाला. सगळं पण बरोबर आहे. अरे तुला नाही जमायचं, ह्याला नाही जमायचं, मला नाही जमायचं. बरं कामगिरी करणार तरी कोण? हा? करणार कोण? हे मी तुला विचारतोय. तुला विचारतो. हा? तुझ्या वळखीला पण आहे काय? ऑफिसात कोणतरी आहे? मला वाटलं नव्हतं. आहे? हा? वाघ या अंदाज ते आज तुझा घर चालवला. हा? दुसरा बरोबर आहे काय? कामं काय? त्याचं हलवतंय. हा? डुलडुलतंय. हा. तो पण कामाचा आहे. माझ्या पण एक ओळखीचा आहे बघ. आहे बोबडे आहे पण हा? हा? अरे बोबडे रे बोबडे. होले तोयले सुदम ए, लवकर ये. होले होले बघ लवकर ए, लवकर ये. हे देवांचा दास आहे मी खास देवांचा दास आहे मी खास गुरे राखी तो गोवर्धनात आलो आलो सुद्धा मी धावत आलो आलो सुद्धा मी धावत माझी कपिला चुकली रानात आलो आलो सुद्धा मी धावत माझी कपिला चुकली रानात आलो आलो सुद्धा मी धावत आलो आलो सुद्धा मी धावत माझी कपिला चुकली रानात आलो आलो सुद्धा मी धावत माझी कपिला चुकली रानात गोकुळामध्ये हा मोहाट उठला काळजात माझ्या डोक्यात चुकला ओठासनात जीव मध चुकला पायात माझ्या काटा रुतला असं करू मी काय सुचत नाही करू मी काय सुचत नाही हक आली माझ्या कानात आलो आलो सुद्धा मी धावत आलो आलो सुद्धा मी धावत माझी कपिला चुकली रानात आलो आलो सुद्धा मी धावत माझी कपिला चुकली रानात माझी कपिला चुकली रानात आलो आलो सुद्धा मी धावत माझी कपिला चुकली रानात हे देवाचा दास आहे मी खास देवाचा दास आहे मी खास राखी तो गोवर्धनात आलो आलो सुद्धा मी धावत आलो आलो सुद्धा मी धावत माझी कपिला चुकली रानात आलो आलो सुद्धा मी धावत माझी कपिला चुकली रानात हॅलो हे पहा कलाप्रेमी रसिकांच्या मनपसंत झालेले पारितोषिक अविनाश भुवड यांच्याकडून 51 रुपयाचे पारितोषिक त्याचप्रमाणे संकेत खांडेकर गाव बावनोली यांच्याकडून 101 रुपया त्याचप्रमाणे किरण राहुल गाव कासारकोळवण करबेळे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आले त्याचप्रमाणे सिद्धेश गावणकर यांच्याकडून 51 रुपयाचं पारितोषिक आले तर या सर्व बक्षिसांचे ऐश्वर्याई कृपा केदारलिंग बालेश्वर कलामंच मुंबई सतशारून यावं धन्यवाद हे सुद्धा ना. अरे सकाळ सकाळ उठला. अरे गुलामा माझा पोरगा उठला. म्हणजे सकाळी त्याचा पोरगा उठला. अरे पोरगा उठला मला काय म्हणा माहितीये काय पप्पाने वाऱ्यात म्हैस रेपते म्हटल्यावर अरे झोपलो होता तो तसाच उठलो पटकी आली त्या म्हशीवर आणि तासात जाऊन वाड्यात गेलो तो का काय मला म्हैस करी नुसती काय कसं रे गाड्यातली कसं रे संतोष भाऊंची असेल अरे संतोष तबेला नव्हे तबेला त्यात म्हणली
अरे काय केलं माहितीये? काय केलं? अरे माल्यावर चढलो, वाड्याच्या मालावर चालला माल्यावर चढलो, एक गांधी खाल्ला पेंदा. एक तर काही नाही. अरे मग तू किती घालतो? तू किती अरे घालतो? एवढी मोठी मैल तुला एक अंडा पेंडा तुझं टाकणार रे? अरे एक पेंदा नाही, अरे थोडाच घातला. अरे दुधाला काय उत्तर ते माहितीये काय? काय बोलतोस तरी काय म्हणून ते तू बसतो. तुला काय झालं? तुला काय झालं? तसाच वाल्यात गेलो आणि म्हशीच्या पुण्यात टाकला, काय पेंदा टाकला आणि तसा चोरला झोपलो. झोपला. मला झोपतोय नाही झोपतोय. अरे वसाडी परत लागली रे कायला. परत लागली रे कायला? आता म्हटलं तरू कधी काय झालं तरी काय? अरे पोरगा मला काय म्हणाला? काय बोलला? पप्पाने नो बाहेर तिला फिरायची सवय झाली म्हणतो. अरे तसा उठलो आणि बाहेर एक राऊंड मारून आणला. एक राऊंड आणला. मारून आणला तर काय बरोबर. आणि परत येऊन वाल्यात बांधली. बांधली. अरे वसाडी परत लागली रे कायला. परत लागली रे कायला. मग तुला काय झालं? अरे मग काय झालं माहितीये? बरोबर. अरे झोपतोय ना झोपतोय. पोरगा माझा काय म्हणाला माहितीये काय काय? बोलला? पप्पाने तुम्ही दोनाचं 4 केलं, काय बोल? 4चं 6 केलं. बरोबर. पैसेचं पण करायला लागलं. काय अरे गुंगू. काय? बोंबो. अरे बुम नाही गुंगू. अरे तेच ते. म्हणून काय केलं माहितीये? काय केलं? अरे म्हशीला घेतली आणि लेलेवाल्याकडे घेऊन गेले. देवालाकडे घेऊन गेलास? अरे म्हशीचं पण नाव टाकलं. काय? अरे गुंगू. बोंबू? मग पुढे काय झालं? तुला काय झालं? तशी तुम्ही वाल्यात बांधली. कशी जाऊन बाळात बांधलीस? अरे बांधतोय हा. वसाली परत लागली खायला. आला तरी काय तिला? आता म्हटलं करू तरी काय? बाहेर फिरायची सवय होती, बाहेर फिरून आणली. हा. भूक लागली असेल म्हणून चाला दिला. हा. त्याला घुमघुम करायचं होतं, त्यांनी घुमघुम केलं. आता म्हटलं तरी करी काय काय? काय? अरे तसा हायवेच्या दुकानात गेलो. बरोबर. अरे तिकडून आणला दाबळ. दाबळ? तिकडून आणला दाबळ, लावला म्हशीच्या पोटाला निघतलेली दाबळ. या आयडिया भारी आहे रे. अरे तसा दुकान इथं आलोय. अरे मी सुद्धा मा पण मला इथं लोलवलं कशाला? तुला बोलवलेला. तुला बोलवलेला. आता होय तुला कशाला? सांगतोस तुम्ही सांगू तुझा मित्र तू सांग. अरे देव बाप्पाने आपल्याला कामगिरी सांगितले. कामगिरी सांगितले तिने कोणती? पण तुलाच करायची आहे. मला करायची आहे. हा. हा बघ काय म्हणतो ती तुला करायची आहे. मला नाही तुला करा. तुला बघितलं काय बोलला? ती तुला करायची आहे. मला नाही तुला करायची आहे. मला करायची आहे होय. मला वाटतं मलाच केलं. हा, तुलाच करायची आहे. कामगिरी आहे तरी कोणती? कामगिरी काय सोळा 360 गोपिका हात मात करून मग तुमच्या बाजारीत चालले आहे. त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे. ही कामगिरी तुला सांगितलेलं आहे. ते माझ्या काही जपणार नाही. मी आपला येतो. कसं लागला भाज्या इंग्रजी भाजीपाला करू नको बाबा. काय? हा. तू भरवसाला माणूस आहे. तू इकडे तुला मी सांगतो काय तुला दही आवडतं? आवडतो. भात आवडतं? आवडतो. दूध आवडतं? दूध मला एक नंबर. मला सर्वात फेमस मला दुधू आवडतं. सगळं भेटणार. सगळं भेटणार. आता हाय तरी कुठं? जावल्याच्या पोरी बघितलेल्या नाही. नाही. पट्टी आली तुझ्यावर नाही ती. नक्की आली माझ्या. हा चष्म्याला काटत नाही रे. अरे सुदामा काय झालं माहितीये? पहिले मला जायचं चाललो. हा. आणि काय केलं? अरे काय केलं माहितीये काय? आता निर्मल भिजाच्या टाकली आहे. अरे निर्मल भिजाच्या टाकली आहे. आता मी काय म्हणतो? आता घरची दूध काय? तुझ्या हिशोबाने दाखवली आहे. जशी माझी काठी फिरत. हा. अरे तू फक्त फिरव.
वाली गवळणी काय अरे तू फक्त फिरव आता फक्त फिरव तो काठीवर नाही रे तुला पोटाची सवय आहे त्याला पोटाची सवय आहे फिरव हा जसं माझं बोट फिरेल तशी तुझी नजर फिरेल फक्त फिरव जरा बघून ये रे काम केला वाटतंय अरे हा मेला वाटतं अरे ते माठ लपवून ठेवतात माठ लपवून ठेवतात दुधाच्या पिशव्या अरे बघतो ते काय दुधाच्या पिशव्या त्या पोरींमध्ये आहे ना अरे हे बुलडोझर आहे अरे बुलडोझर बोलू नको अरे ते एक मावशी आहे मावशी तुझ्या आईची पाचवी बहीण पाचवी बहीण तुझ्या आईची पाचवी बहीण पाचवी बहीण सहावी कुठे गेलेली आहे मला काय माहिती असं वय म्हशी का गेला शेत काढायला पण तिला करायचं तरी काय करायचं काय तुझ्या मित्राला विचार काय करायचं म्हणजे त्यांना आपण अडवायचं बस झालं ग कधी शाली नंती मावशी आहे बघ. ताजा आहे का ताजं हा बोलो नुकता वाल्यावर बोलवतो वाल्यावर आपण बोलवतो बोलो आपण बोलो नक्की बोला नोंद घेतलं दोन्ही पण घेतलेला आहे सर्व घेतलेला आहे पण मला दूध पाहिजे ना कुठला भेटणार सर्व भेटणार ओळखीला बोलवतो बोलो आम्ही इकडे आहे हे मावशी या मग माझ्या पहिल्या बाबूला अरे तू माझ्या बाबूला बघितलं ना तोंड डेकण्याच्या मध्ये बघ आवड मगात बसला तिथंच बघलीला हा चष्मेवाला तुझा चष्मेवाला बाबू बाई हे मावशी अगं हे काय अरे हे नाही माहिती तुला नाही अरे हे नाही माहिती तुला नाही काय ह्याला म्हणतात लटकन मग माझी नजर जाते तर पटकन सरळ बोल ना बाई अगं नुसती झांपूक झुपूक आहे अरे एवढ्या मोठ्या सुंदर तरण्या मुलीला तू मावशी म्हणतोस अगं मग काय तुला काय म्हणू काय म्हणते हो ना हा काय प्रकार कुठला आकार अरे सगळे लावतात इतके मावशी पाठी कुठे लावला नाही काय म्हणतोस काय
आणि ती काय नवं अरे म्हातारीची चहा नाही चहा म्हातारीची चहा नाही हा चालेल कसली शान अरे म्हणजे वाड्यात शेण काढायचा का शान? नाही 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 ए, त्याला तूच सांग त्याला मी सांगतो हा त्याला तूच सांग मावशीला सांग. मावशी कशी पुढे बाई रामपूर झुपूर अरे मावशी मी ना तुझ्यासाठी काहीतरी आणलंय अरे खरंच तू माझ्यासाठी काहीतरी आणलंय? अगं तुझ्यासाठी काहीतरी आणलंय खरंच तू माझ्यासाठी काहीतरी आणलंय? खरंच आणलंय खरंच आणलंय? मग दाखव ना. हे तुझ्या मा अरे वाचणार पडली तुझ्या तोंडावर नाही आता पुढे काय रे? काय म्हणतो माहितीये मावशीने काहीतरी आणलं पण मावशी काय बोलल तुम्ही मावशीच्या बोलायला लक्ष द्यायचं. बघा बघ मावशीला देतोय मावशी आय लव्ह लुलू तुझ्यासाठी आणलंय तुझ्यासाठी आणलंय खरंच माझ्यासाठी आणलं? हो. मग घाल माझ्या पोटात. काय बोलली अशी बोलली म्हणजे घालतो तुझ्या गोष्टी अगं जरा खाली वाट बघ आता कसं वाटतंय आता मस्त वाटतंय ना? मला माहिती होतं तिला बद्दल वाटणार महागात बसून बघतोय सर्वांचं पता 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 तोंडात घेतला काय घेतला अरे माझं नाव घेतला. तुम्ही बोलला अरे माझी भाषा तशी ना बरोबर माझं पण एक घे ना ग अरे काय घे मेल्या? अगं नाव म्हण अरे स्पष्ट बोल ना. अगं तू ऐकशील ना तुझं घे म्हणतोस. का माझं घे? घेते तर चांदीच्या ताटात मटणाचे तुकडे. अगं मटणाचं होतं की सोयाबीनचं होते अरे ऐक ना. चांदीच्या ताटात मटणाचे तुकडे. अरे वाकडे नाव घेतं मरतुकडे थोबाडाचं इकडे. काय बोलली सोबरकर इकडं आता तू मावशीला असं नाव घे अरे मावशीचं असं नाव घेतो अरे ताटून खाण्यासारखं आणि उघडून पिण्यासारखं अरे होते मी पण तुझं घेणार अरे घे ना. बरोबर बिग बॉस मध्ये होती निकी अगं बिग बॉस मध्ये होती निकी अगं मावशी मला खायला आवडते ती कालची चिकी काय आवडते तुला खायला अगं काल तुम्हाला चिकी दिली होती ती कालची चिकी. कालची चिकी माझं स्पष्ट बोल. अरे ह्या मुलाला ऐकायला गेलेलं कालची चिकी बोलला पण मला हवं तर मी जातो कामाचा आहे आता माझ्या विचार टाकून टाकला हा. चिकी काय माहिती पण भेटेल फक्त काम कर अगं पोरीनं माझा मान घेतला आहे. अरे बाबा मान दे. अरे अरे मेला मान द्या माझा. मेला दे ना रे माझा मान. मला बाजारात जायचंय. अरे कोणती अट आहे? तुझं खरंच दे खरंच देशील ना? मग तुझं नाव घेऊ. ऐक. दिल दिया तुझ पे पर एक शर्त लगाई है. अरे कोणती ती सांग सर्विसेस पुन्हा करतो दिल दिया तुझ पे पर एक शर्त लगाई है. चाहिए वो चीज जो तूने टांगों के बीच में छुपाई है. मैंने छुपाई है उसने छुपाई है हा छुपाई आहे नाव इधर हे त्याला मार पहिले तुझं नाव घेऊ मी. नाव येते ऐक. हा. एक कप चाय त्यात टाकली खारी. एक कप चाय त्यात टाकली खारी. अरे वाकड्या तुझं नानकं टाकलंय भारी. नानकं आपल्या भारी नक्की अगं चायाच्या पाण्याखाली ससा ठेवला होता झाकून अरे मेलं तर सायच्या पाण्याने स्वतः झाकून राहिलाच कसा. मग काय चिंचेच्या झाडाखाली ठेवू? अगं
जायच्या पाण्याखाली ससा ठेवला होता झाकून. आणि पुढे काय झालं? मावशी तुझं नाव घेतो, ससा बघतो खाल्लं वाघ. अरे ससा हरियाली शोधतो. मावशीला बोल आलेल्या कुठून आणि जाणार कुठे? ए मावशी तुम्ही आलेल्या कुठून जाणार कुठे? अरे मेल्या आलेल्या गोकुळातून जायचं मथुरेला. मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे. पण हे विचारणार तुम्ही कोण? मी कोण? पॅन कार्ड पॅन कार्ड. बाई या एवढ्या माणसांच्या ही पॅन कार्ड नव्हती. कुठे आहे? ऐकना राधे तू ऐकना, ऐकना राधे तू ऐकना, कायदा मुचा हुकुम देवाचा, अरे मावशीला बोल ऐकलास का कायदा? ए मावशी ऐकलास का आमचा कायदा? हो ऐकला. या कायद्यानुसार तुला बसलाच पाहिजे. आमच्या कायद्यानुसार तुला बसलंच पाहिजे. अगं पोरीनो या मेलेचा कायदा नाही. आपण दमलो म्हणून थोडा वेळ बसूया. आता कशा पण बसा पण सुटसुटीत बसा. अरे
सर्व गवळणी बसला का बघून ये. बाई अरे बदबदीत चिखला तुंबगला कमल, बदबदीत चिखला तुंबगला कमल. अरे या मेला नाचताना खाता विमल. आई ही कोण? आंबा आंबा कोण? काय लागते बघ. अरे ह्याला मी लगेच ओळखलं. ह्याला मी लगेच ओळखलं. अरे वलकीचं म्हणजे अरे सकाळी 4 नाही वाजले तरी वाडा शांत अरे तू कधी अरे त्याला पुसून पुसून नुसता सर्व्या बसल्या. आपण त्या बुलडोजर बघितलं ना, बुलडोजर बघितलं.